तर या कवितेचं नाव आहे चंद्र च्युइंगम. त्या विटान पाटले खडक असतील भिजून गेले झिजून, जागोजाग त्यांच्या उघड्या फटीतून गोगलगाईची एक एक चंद्रकोर गेली असेल गळून. असेल तिने गिळला अख्खा चुकार चकोर, किंवा गेला बाजार चतकोर. या न थांबणाऱ्या पावसात नाचून दमून गेलेला मोर, किंवा शेंदव जमून दमट झालेल्या गाण्याचा तलम पडदा आणि बेडकाचा जबडा खर्जातून उघडा. अगं तुला दिसला तो फक्त सांगाडा. रबरी वितळलेल्या कंडोमाचा उरलेला सांडग्याचा पापुद्रा, म्युझियमच्या मखमलीत इथरच्या द्रावणात प्रागऐतिहासिक वासाचा चिपचिपीत चोथा, त्याच्याच डोळ्यांच्या खोबणीतून येणाऱ्या डिझेलच्या वासासारखा मातीचाच पण खवट खनिजी. मंद्र सर्वत्र सुशिर स्वयंभू चंद्र च्युइंगम. हवा हवासा चाफा किंवा मोगरा जातिवंत तंबोरा श्वासांच्या मधोमध. वाळून कोळ झालेल्या कालच्या किरमिजी पक्ष्यांचा थवा, गंभीर आणि घोगरा मुरलेल्या माशासारखा लोणची वासाचा खमंग खारट तुकडा. पाठोपाठ तळाशी पोहणारा थेंबा एवढ्या सूर्याचा सप्तरंगी पिसारा. तसा हा पाण्यावरील तेलाचा वाटोळा तवंग, अंतरंगी मलंग. त्या टायरचा रुतलेला दणकट दरवेशी घोड्याच्या टापेचा पोलादी नाल. अश्मीभूत ॲमोनॉइड जसा तसा, खांबातून पाताळाचे आकाश तोलणाऱ्या दगडी जांघेतून नरसिंह प्रगटावा, पण फॉसिलाइज जसा ठसा तसा तसा. तिथून पुढे मग बगळ्यांच्या बग्गीला माळेत गुंतवून उडवावे, तशी ओलसर जमिनीवरून दमाट बुंध्यावर उंच चढत चाललेली केवढी ही मोठी बुरशीच्या बशींची रांग. त्यावर एक नक्षीदार बोन चायना कप ठेवून घसा खरखरीत शेकवत गिळलेला चहाचा तेजस्वी घोट आठवेल तुला. आपसुकच मग बुळबुळीत आवंड्यांचे चमचमीत चघळले जाणारे हाड पुरवते ते तेवढे जिभेचे लाड. तर मग तशात यावा उंडक्यासारखा मध्ये आडवा एक इवलासा पक्षी, जंगलच त्याला साक्षी. तसा हा अजस्त्र झाडाचा उरला सुरला रुंद बुंदा, किंवा सोंडेच्या सांगाड्यावर बसून गाणारी लोखंडी नक्षी. कसली म्हणशील तर उरलेल्या बुंध्याला तहान लाडू भूक लाडू घेऊन आलेल्या त्याच्या आप्त स्वकीयांच्या मुळांच्या माळेची केशिका जाळी. प्रस्तर ओंडक्यांच्या आत ओढून बाहेर फेकलेल्या जपाच्या माळेचा पुढचा मणी, किंवा नुसताच पडलेला धड नसलेला कोणी प्राणी. तो जरा बघ. मंद सर्वत्र सुशिर स्वयंभू चंद्र च्युइंगम. इथे थांबतो मी. बरीच मोठी कविता आहे. थँक्यू.